नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलला. तर भावांनो, आज आपण भीम जयंतीनिमित्त बॅनर एडिटिंग घेऊन आलेलो आहोत. तर भावांनो, या अगोदर मी 3 बॅनर एडिटिंग घेऊन आलतो. त्याच्यावर तुम्ही भरपूर व्ह्यूज दिल्या, लाईक दिल्या, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. तर भावांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, मी आपलं बॅकग्राऊंड स्केचबुक ॲपमध्ये ओपन केलं आहे. आता मी आपल्या बाबासाहेबांची PNG ॲड करतो. तर भावांनो, मी पूर्ण मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि पासवर्ड व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये दिलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला पासवर्ड पुन्हा कळणार नाही कुठं कुठं दिलेलं आहे ते. तर भावांनो, मी PNG ॲड केलेली आहे. तर भावांनो, मी सेट करतो आणि खालून जरा इरेजर मारून घेतो. सेट करतो भावांनो, डन करतो आणि इरेजर मारतो भावांनो खालून. भावांनो, इरेजर मारलेला आहे. आता मी लेअरवर क्लिक करतो. थोडंसं अलीकडे घेतो भावांनो, मी जरा मध्ये वाटायला तसं नाही चाललं. तर मी आता लेअरवर क्लिक करतो. तर नाही भावांनो, पहिल्यांदा आपण एक PNG ॲड करून घेऊया. मी बाबासाहेबांचा जरा फोटो ॲड करून एक PNG तयार केलेली आहे. तर त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी तुम्हाला. तर डाउनलोड करा तिथून. म्हणून मी सेट करून घेतो जरा. मी सेट करत आहे. तर थोडी माझ्याकडून चुकून पलीकडे गेली. तर PNG सेट केली भावांनो. आता डन करतो आणि इरेजर मारतो याला पण थोडं खालून. थोडी साईज लहान करतो इरेजरची आणि मारतो. तुम्ही पण जरा त्या छोट्या मोठ्या गोष्टीकडे लक्ष करत जावा. PNG जरा चांगल्या पद्धतीने सेट करत जावा. तर मी याला लुमिनिसिटी इफेक्ट देतो लेअरवर जाऊन आणि डन म्हणतो आणि खालच्या आपल्या बाबासाहेबांच्या फोटोला पण PNGला पण देतो लुमिनिसिटी इफेक्ट. भावांनो, हे मोड हे इफेक्ट आपल्याला पिक्सार्टमध्ये भेटत नाही. तर मी इथून फोटो सेव्ह करून घेतो. चला आपण आता पिक्सार्ट ओपन करूयात. भावांनो, मी पिक्सार्ट ओपन केलेलं आहे. तर भावांनो, आता मी आपला फोटो बॅकग्राऊंड ॲड करून घेतो. मी तयार केलेला आता. तर भावांनो, आता आपल्याला एक PNG ॲड करायची आहे. तर भावांनो, पहिली PNG ॲड करतो मी. आपली अशोक चक्राची PNG आहे ती ॲड करतो आणि थोडं इरेजर मारून घेतो याला. ब्लेंडिंग ओव्हरले करतो याला. इरेज करतो इनवर्स म्हणून ब्रश मारायचं. डन म्हणतो. थोडं वरती जरा हे वाटलं, हार्ड वाटत, जरा इरेज करून घेतो. आता दुसरी PNG कॅलिग्राफी. भावांनो, ही कॅलिग्राफी मी एका भावाच्या यूट्यूब चॅनलवरून डाउनलोड केलेली आहे व्हिडिओ बघून. तर भावा, तू व्हिडिओ बघत असलास तर कॉपीराईट काय देऊ नको. मी तुझ्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर भावांनो, त्याचे पण व्हिडिओ मस्त असतात, जरा त्याला पण सपोर्ट करा. तर भावांनो, ही मी पिक्सल लॅबमध्ये बनवलेली आहे खालची कॅलिग्राफी. तर दुसरी एक कॅलिग्राफी ॲड करू. सगळ्या कॅलिग्राफी त्या सगळ्या PNGची अलाइनमेंट मी करून दिलेली आहे. तुम्हाला काही जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. हे बाबासाहेबांची सिग्नेचर आहे. हे मी गुगलवरनं डाउनलोड केली. त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ही बाबासाहेबांची PNG आहे. याला शॅडो विडो मारून मी दिलेली आहे. तर सगळं अलाइनमेंट केलेलं आहे. आणि लास्ट राहिलं आपलं शुभेच्छुक. तर भावांनो, मी माझंच नाव टाकलेलं आहे. याची पण लिंक देतो तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी. पण तुम्ही तुमचं नाव टाका तुमच्या डिझाईनमध्ये. आणि मेन गोष्ट भावांनो, तुम्ही लोगो
लोगो तुमचे टाका, मी देतोय डिस्क्रिप्शनमध्ये, पण ती लोगो टाकू नका, तुमचे टाका. आणि जर तुम्ही ही सेम डिझाईनचा व्हिडिओ यूट्यूबवर टाकत असाल तर भावांनो क्रेडिट द्या, तर मी लोगो ॲड करून घेतो. तर भावांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत तर त्यावर सबस्क्राईब करून घ्या. मी त्यावर लोगो ॲड करतो. लाईक करा व्हिडिओला, जरा सपोर्ट करा आपल्या भावाला. तुम्ही मागील 2 व्हिडिओला खूप प्रेम दिलेलं आहे, त्याच्याबद्दल तुमचे आभार. तर भावांनो, मी आपला लोगो ॲड करून घेतो. तर भावांनो, जरा सपोर्ट करत जावा आपल्या मराठी यूट्यूबरला. तर भावांनो, मी आपल्या लोगो ॲड करून घेतो. पहिल्यांदा हा भावांनो मी थोडा छोटा करतो आणि इथं कोपऱ्यात ॲड करून घेतो आणि याला जरा ओव्हरले देतो इफेक्ट. आणि दुसरा लोगो आहे तो लाईनमध्ये आहे लोगो, तर ह्याला मी थोडं ॲड करून बघतो कुठं बाहेर वाटतं, ॲडजस्ट करतो ह्याला जरा. तर भावांनो, मी पहिल्यांदा याला ओव्हरले इफेक्ट देतो आणि नंतर जरा बघतो इथं ह्याला कुठं भारी वाटतं. मी ॲड करून बघतो. जरा इथं भारी वाटेल तर नाही मित्रांनो, इथं चांगलं वाटणं जरा. इथं बाबासाहेबांच्या इथं नावावर बघतो कसं वाटतं. नाही तर पण चांगलं दिसणार बाबासाहेबांच्या नावावर आपलं नाव. तर भावांनो, मी याला खाली घेतो, इथं पण नाही जरा वरती खाली घेतो भावांनो, एकदम लास्टला जरा याची साईज लहान करतो आणि इथं लावतो खाली, थोडं कोपऱ्याला लावतो. तर भावांनो, मी डन करून घेतो. आता आपली डिझाईन झालेली आहे, तर ह्याला आता जरा इफेक्ट देऊयात. तर आपल्याला पहिलंच इफेक्टचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि HDR इफेक्ट द्यायचा आहे. तर याच्यामुळं डिझाईनला आपलं एक वेगळाच लुक येतो. जरा अनशार्प आहे तो जरा कमी करा आणि जरा सॅच्युरेशन वाढवा, फेड इफेक्ट थोडा वाढवा, थोडंसं नॉर्मल वाढवा, 20-22 करा तुमच्या. तर भावांनो, आता आपल्याला दुसरा इफेक्ट द्यायचा आहे एखादा. देतो दुसरा पण इफेक्ट. तर भावांनो, तुम्ही तुमच्या मनानं कोणते पण इफेक्ट देत. तर भावांनो, जरा ॲडजस्ट करून इफेक्ट देत जा. तर मी थोडं ॲडजस्ट करतो आणि इरेजरवर क्लिक करतो आणि इन्व्हर्स म्हणून इरेज करतो थोडा इफेक्ट. तोंडावर इरेज करतो, बाकीकडे राहू देतो. तर इथून डन करायचं आणि दुसरा इफेक्ट देऊया. अजून 2-4 इफेक्ट द्यायचे आहे. जरा भारी वाटतो फोटो बॅनर आपला. जरा याचं मी ब्लेंडिंग मोड चेंज करून बघतो, नाही एवढं काय दिसणार भावांनो. तर दुसरा इफेक्ट देऊयात. भावांनो, मी इफेक्ट चेक करत आहे कोणते कोणते कसे आहेत ते. तर मी हा पण इफेक्ट माझा हार्डनेस कमी करतो, साईज वाढवतो आणि इफेक्ट हा फक्त आपल्या बाबासाहेबांच्या फेसवर मारून घेतो आणि डन करतो. आता जाऊयात आपण टेक्स्टमध्ये आणि इथं 14 एप्रिलचं आपण लोगो बनवलं नव्हतं, त्याची PNG नव्हती बनवलेली. नाव टाकून घेऊयात सिंपल 14 एप्रिल, डन म्हणून. आणि याला ॲडजस्ट करू कोपऱ्याला, याला जरा कलर देऊयात आणि जरा शॅडो पण देऊयात व्हाईट कलरमध्ये. आणि ह्याचे ब्लेंडिंग मोड चेंज करून ओव्हरले करू.
तर भावांनो अशा प्रकारे आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर इथून जरा ऑपॅसिटी कमी करतो याची. तर डन करूयात आता. तर भावांनो तुम्हाला पासवर्ड दिसला असेल, स्टेप 1 दिसली असेल पासवर्डची. स्टेप 2 पुढे आहे. तर भावांनो व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि आता आपण फोटो सेव्ह करून घेऊयात. तर भावांनो एक एम्प्टी लेअर घ्यायची, जरा झूम करायचा फोटो. एक एम्प्टी लेअर घ्यायची आणि तिला फिल करायचा. जो कलर आपल्या कॉर्नरला आहे तो कलर द्यायचा आणि ही लेअर एकदम शेवटला घेऊन यायची. मी शेवटला घेऊन आलो आणि आता आपला मेन बॅकग्राऊंड बॅनर आहे तो थोडा इरेज करूयात. तर सेव्ह करू. इथून फोटो सेव्ह झालेला भावांनो.